व्हिडिओ काढून ठेव. काढ लाव. चाल तुझा गेला का गेला का गेला तू माका चला नारळ देऊचंही नाही. एवढा घाल. अरे जा तू खायचे नारळ किती ते काढ. आता टिकलो हो, मी आता. काय सांगतोय तू किती ते खायचे नारळ काढ. मी काढते तुझ्या आवडा तुझं पिकलो तर ये चला हे हाडे हाड तीर्थ हाड हाड तुझा पुस्तक काय शुभलेन खूप लढवलेलं तू माहिती- अरे काय Polish. ह्या कौंडा काय करतला माप घालता माफ कर पहिले व्हिडिओ मेजर टेपन काय ऍक्शन बघ ऍक्शन शिक्षण कमी आणि ऍक्शन जास्त बरोबर पाहिलं यावं, ए, हीर. ए काढल्या काढल्या हो आलं. गेलो झाला थांब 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 घे चल उडवता तो उलटलं रे आता. हा, ते आत्ता घेऊन दिलं. तू शिर मारतल अरे बाबा शिरशीर काय नाही. खतम एक नंबर गया